सॉफ्ट असं पळय. चपाती कशी सॉफ्ट जाल्या रागी चपाती. आजची आमगेल सुपर स्पेशल रेसिपी रागी चपाती. ಈಸಿ ಮೆಥಡ್ दाखवणो कशी रागी चपाती कोरेता म्हणून एंड ते पळ्यांची इष्ट दिल्यारी लाईक करांची. चपाती करता हांव आशा ब्रँडाचे नांचण्या पिठी घेतले स्पेशल. ताका एक ह्या बाउलान एक बाउल नांचण्या पिठी घेतल्या. तशी एक बाउल उदक घाला आणि मीठ आणि एक चिमटी तूप घाला ताका. आता खतखत आयलो आता ही पिठी घालता. हे दवसाण वच्चू तेजो ताय चाळका मागीर एक 5 मिनिट दांकून दवरता. हें दांकून दवरता एक 5 मिनिटान तूं सोडता दांकून. गॅस ऑफ करता. प्लॅटफॉर्म कुठं कोण पुसून घेतला आणि आमचं भितर घालता मग घसून घेता. चिके उंचाणे असताना मग घसून घेऊ काय. किती मग घसून घेतलं की तिची मवाळ जाते चपाती. हे गो पिठाक पीठ कालल्यावर तशी कालोचे जाय ना. डायरेक्ट पिठाक जवळाची भाद्रेची सकट ह्या रोटी करची आळा अशी मर्ग समजून धुळावणे पीठ लावून लाटतात. हगूर लाटू का मात्र मस्त पातळी लाटून मस्त दाटी लाटून.
चपाती फुगल्यावरी फुगत रोटी मारते दोन्ही साईड या कोण भाजू का अनेक वेळ करताना वेग रांदय करून दाखयतो तुमका तूप सारायचं रस ताका चपाती फुलक केल्या वरीचे सॉफ्ट रागी चपाती रेडी जाला. आम्ही सांगेल हळतान तू अंदाजे एक 5 to 6 चपातीज जाता. व्हेरी सॉफ्ट. तुमका हेल्दी ऑप्शन जावं जाल्यार ग्लुटन फ्री ऑप्शन जावं जाल्यार ये रागी चपाती ट्राय करायची. ट्राय कोण कशी जाला म्हण कमेंट कोण सांगायची. लाईक आणि सबस्क्राईब करूक विसरू नकांची. थँक्यू. चपाती कशी सॉफ्ट जाल्याची रागी चपाती